हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बाईट्स विथ प्रणू चॅनलमध्ये। मी आहे प्रणू आणि तुम्ही आपल्या चॅनलमध्ये पाहता फूड, कुकिंग आणि ट्रॅव्हल रिलेटेड व्हिडिओज। आज आपण पुण्यापासून अगदी जवळ असलेल्या चरोली इथल्या वागेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहोत। जे कोणी पिंपरी चिंचवडमध्ये राहतात त्यांच्यासाठी हे मंदिर अगदी जवळ आहे। गावाला लागूनच एका छोट्याशा अशा टेकडीवरती हे मंदिर वसलेलं आहे। अगदी छोटीशी टेकडी आहे, तुम्ही चालत जाऊ शकता किंवा गाडी घेऊन सुद्धा वरती जाऊ शकता। मंदिरात जायच्या वाटेवरतीच विविध प्रकारचे खेळणे आहेत, जिथे लहान मुलं खेळू शकतात। अगदी छोटेसे पाळणे किंवा गाड्या वगैरे आहेत। त्यानंतर टेकडीवरून वरती आलात की तुम्हाला अगदी प्रशस्त अशी पार्किंग पाहायला भेटते। टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी अगदी भली मोठी पार्किंग आहे इथे। समोरच काही सूचना लिहिलेल्या आहेत, त्या वाचायच्या आणि मग पुढे जायचं। आतमध्ये एंटर केल्याच डाव्या बाजूला तुम्हाला अगदी सुंदर असे देखावे पाहायला भेटतात। इथे शंकर बाप्पांची अगदी भव्य अशी मूर्ती आहे। अगदी आपण मंदिरामध्ये एंटर केलं की लगेचच आपल्याला इथे हे देखावे पाहायला भेटतात। संध्याकाळच्या वेळी हे देखावे पाहण्यासारखे असतात। हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे, अगदी भला मोठा परिसर आहे मंदिराच्या आजूबाजूला सुद्धा। शंकर बाप्पांच्या मूर्तीनंतर इथे आपल्याला शंकर पार्वतीची आणखी एक मूर्ती पाहायला भेटते। त्यानंतर इथे महाकालची सुद्धा मूर्ती पाहायला भेटेल। मंदिरामध्ये जाण्यापूर्वी इथे चप्पल स्टँड आहे, तुम्ही इथे तुमची चपला बुटं काढू शकता। त्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूला देखावे आहे, तर उजव्या बाजूला इथे असा हा सिटिंग एरिया आहे एक छोटासा। आम्ही नेमकं दुपारी ह्या मंदिरात शूटसाठी गेलो होतो, त्यामुळे दुपारी इथे भयंकर ऊन होतं। तुम्हाला जर ह्या मंदिरामध्ये व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही संध्याकाळी 4च्या नंतर जा। मंदिरामध्ये ठिकठिकाणी अशा पद्धतीचे छोटे छोटे लॉन आहेत, जिथे तुम्ही बसू शकता। त्याचबरोबर त्यांनी छोटे असे सिटिंग्स एरिया सुद्धा केले आहेत, जिथे आपण संध्याकाळच्या वेळी बसू शकतो। मंदिराच्या समोरच तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा अगदी सुबक आणि सुंदर असा पुतळा पाहायला भेटेल। त्याचबरोबर मंदिराच्या अगदी समोर तुम्हाला अगदी छान असा दीपस्तंभ सुद्धा पाहायला भेटेल। अगदी मोठा हा दीपस्तंभ आहे। त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून लगेचच समोर अशा खाली जायला पायऱ्या आहेत। ह्या पायऱ्यांमधून आपण खाली उतरून आलो की अशा पद्धतीचं महाद्वार पाहायला भेटतं मंदिराचं। अगदी महाद्वाराच्या मधोमध इथे तुम्ही पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा किती छान वाटतोय। त्यानंतरच ह्या महाद्वाराच्या अगदी बाजूला लागूनच बैलगाडा शर्यतीचा घाट आहे। जेव्हा चरोलीमध्ये यात्रेच्या वेळी बैलगाडा शर्यत लावली जाते तेव्हा ह्या घाटाने बैल पळतात। हे दृश्य सुद्धा अगदी पाहण्यासारखं असतं। बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी अगदी लांबून लांबून लोक येतात त्यावेळी। हा जो आता पॅसेज तुम्ही बघितला, ह्या पॅसेजमध्ये उभं राहून तुम्ही बैलगाडा शर्यत पाहू शकता। इथे तुम्ही पाहू शकता हा आजूबाजूचा परिसर आहे। इथे अजून डेव्हलपमेंट चालू आहे, मंदिराचं बरंचसं काम बाकी आहे, पण बरंचसं काम झालेलं सुद्धा आहे। अजून थोडीफार झाडं वगैरे लावायची बाकी आहेत। इथे तुम्ही पाहू शकता हा अजून एक मार्ग आहे खाली जाण्याचा, इथून सुद्धा पायऱ्या उतरून तुम्ही खाली जाऊ शकता। हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे, बाहेरचा परिसर आहे। मंदिराच्या आतमध्ये जाऊन शूट करायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही मंदिराच्या बाहेरचा परिसर पाहून घ्या। वागेश्वराचं हे मंदिर आहे आणि मंदिरावरती अगदी मोठ्या ठळक अक्षरामध्ये सत्यम शिवम सुंदरम असं लिहिलेलं आहे। मंदिरात जाण्यापूर्वी मंदिराच्या बाहेर अगदी मधोमध अशी भली मोठी घंटा आहे। साधारणतः 1725 साली हे मंदिर बांधण्यात आलं होतं। मूळ मंदिर हे 1725 सालचं आहे। त्यानंतर हे जे नवीन मंदिर तुम्ही पाहताय, हा मंदिराचा जीर्णोद्धार आता सध्या करण्यात आलेला आहे। अजून बऱ्यापैकी काम मंदिराचं इथे करायचं राहिलेलं आहे। पण आता जे काही मंदिराचं सौंदर्य आहे ते तुम्हाला खऱ्या रीतीने अनुभवायचं असेल तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेला या मंदिरात या। साधारणतः 4च्या नंतर या मंदिरामध्ये या। संध्याकाळी मंदिर अगदी पाहण्यासारखं असतं। संध्याकाळच्या वेळी इथलं वातावरण सुद्धा खूप छान असतं, अगदी प्रसन्न असतं। तुम्ही तुमच्या लहान मुलांना घेऊन फॅमिलीसोबत या मंदिरात आवर्जून येऊ शकता। मुलांचा सुद्धा अगदी विरंगुळा होईल असं ठिकाण आहे। पुण्यामधल्या ह्या अतिशय सुंदर अशा मंदिराला तुम्ही जर अजून भेट दिलेली नसेल तर नक्की एकदा ह्या मंदिराला व्हिजिट करा। मी लोकेशन खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे,
आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.